हेच ते ठिकाण जिथे भक्ताच्या हाकेला विठ्ठलाला सुद्धा धावून यावं लागलं. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय श्री क्षेत्र घोराड येथे, ज्याला विदर्भाची दुसरी पंढरी सुद्धा म्हटलं जातं. या पवित्र भूमीला संत केजाजी महाराजांच्या वास्तव्याने आणि त्यांच्या चमत्कारांनी एक वेगळीच पवित्रता लाभली आहे. त्यातला एक चमत्कार असा आहे, जेव्हा महाराजांनी पंढरपूरची वारी केली आणि गावात महाप्रसाद म्हणजेच जेवण द्यायचं ठरवलं. पंक्तीसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, पण ऐनवेळी तुपाचा तुटवडा जाणवू लागला. आता एवढ्या मोठ्या पंक्तीला तूप आणणार तरी कुठून? तेव्हा महाराजांनी विठ्ठलाचा धावा घेतला आणि नदीचं पाणी आणायला सांगितलं. जसं संत ज्ञानेश्वरांसाठी विठ्ठल धावून आला आणि रेड्याच्या मुखातून वेद बोलवले, अगदी तसंच केजाजी महाराजांच्या भक्तीपोटी देवाला धावून यावं लागलं आणि त्या नदीच्या पाण्याचे रूपांतर शुद्ध तुपात झाले. भक्तीची ही शक्ती आजही आपल्याला या घोराड नगरीत अनुभवायला मिळते. आणि याच महान संताची उद्या 19 तारखेला इथे पुण्यतिथी आहे. जर तुम्हालाही या भक्ती सागरात सहभागी व्हायचं असेल तर उद्याच्या या सोहळ्याला नक्की उपस्थित राहा.